हात पकडेन आणि मला एका मित्राची गरज आहे तेवढी तू पूर्ण कर. लांब गेल्यावर मला जवळ बोलवण्याची माणसासारखीच त्याची पद्धत होती. मी थोडं मागे घेतो. एखाद्याला बोलवताना आपण जवळ ये म्हणून अशीच खूण करतो. जेव्हा मी मागे गेलो त्यावेळी त्यांनी जवळ बोलवण्याकरता अशीच खूण केली. आता कितीही झालं, दिसायला किती मोठं असलं, तरी फक्त 11 महिन्याचं पिल्लू होतं ते. त्यामुळे ते जितकं प्रेम दाखवायचं, तेवढाच लटका राग पण दाखवायचा. आता त्याला बरं वाटावं किंवा त्यांनी जास्त वेळ उभं राहू नये म्हणून मी मागच्या बाजूला सरकायचो आणि मी मागे सरकलेलं मात्र त्याला आवडायचं नाही. आता या ठिकाणी त्यांनी घट्ट सोंडेत माझा हात पकडलाय. तो हात मी सोडवला. मी मागच्या बाजूला झालो. ते त्याला आवडलं नाही. त्यांनी त्याचं डोकं बाहेर काढलं आणि ज्यावेळी मी परत त्याला पॅम्पर करायला त्या ठिकाणी गेलो, त्यावेळी त्यांनी त्याचा राग दाखवत मला ढकलून दिलं, की "मगाशी मी तुला बोलावलं, तेव्हा तू मागे निघून गेलास. आता जा, तू येऊच नकोस." आपलंही पिल्लू आपल्याबरोबर अशाच पद्धतीने वागतं. हे बघा, आता तुम्हाला ढकलून देईल मागे. मग हे सगळे व्हिडिओ जे मी काढले, ते मी तिकडच्या चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डनना दाखवले आणि त्यांना म्हटलं, की या पिल्लाला बाहेर काढणं गरजेचं आहे आणि बाहेर काढल्यानंतर त्याची प्रतिक्रिया काय असेल ती रेकॉर्ड करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कॅमेरा लावला. कॅमेरा एका माहुताच्या हातात मी दिला आणि मी त्या पिल्लाच्या जवळ गेलो. ज्यावेळी मी त्या पिल्लाच्या जवळ गेलो, त्यावेळी चक्क ते पिल्लू त्याच्या 3 पायावर उभं राहून नाचत होतं. आणि ही रिॲक्शन बघितल्यानंतर आम्ही जे करतोय ते काम योग्य दिशेने होत आहे, हा एक अनुभव तिकडच्या वन खात्याला आला आणि त्याच्यानंतर ते वन खातं आमच्या मागे लागलं, की तुम्ही या ठिकाणी जे तुम्ही अनुभवताय किंवा तुम्हाला जो अनुभव मिळालाय, तो अनुभव आमच्या माहुतांना शेअर करा आणि त्यांना 1 वर्षाचं पूर्ण ट्रेनिंग द्या. त्यावेळी संस्था स्थापन झाली नव्हती. ती संस्था स्थापन केली गेली, ट्रंक ऑल द वाईल्ड लाईफ फाउंडेशन, आणि त्या संस्थेमार्फत त्या माहुतांना त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं गेलं. आता हत्ती कुठलाही असो, मी त्याच्याशी मराठीतच बोलत होतो. मग तो हत्ती ओरिसाचा असो, तो हत्ती केरळाचा असो, तो हत्ती आसाममधला असो, कुठलाही असो, आमचा म्हणण्याचा उद्देश त्यांना हा होता, सांगण्याचा उद्देश किंवा अभ्यास मांडण्याचा उद्देश हा होता, की हत्तीला तुमचा टोन कळतो, तुमच्या अंगातले येणारे व्हायब्रेशन्स कळतात, तुमची सकारात्मकता कळते. हत्ती हा शब्दांना बांधील नाहीये. मग मी त्या हत्तीशी मराठीत बोललो, तरी गुजरातमधली हत्ती असला तरी तो माझं मराठीतलं बोलणं समजून घेतो. त्याला भाषेची अडचण येत नाही. या हत्तीवरती जो समोर स्क्रीनवर दिसतोय, त्या हत्तीवरती 3 मर्डर होते आणि त्या 3 मर्डरमुळे त्याला एक झू रिकामा करून त्या ठिकाणी बांधून ठेवलं होतं. अशाही परिस्थितीत तो पळून गेला होता आणि त्याला शोधून आणायला ₹1,00,00,000 खर्च झाले होते. मग त्याच्याजवळ कोणी जाऊ नये ह्याच्यासाठी प्रयत्न केले गेले. पण माझ्या अभ्यासाचा भाग बघून मला त्याच्याजवळ जाऊ दिलं आणि त्या हत्तीला पुढच्या अर्ध्या तासात मी मराठीतनं सगळ्या कमांड्स दिल्या आणि त्यांनी त्या घेतल्या. परत एकदा, परत एकदा हरी. वर कर, वर कर, वर कर, वर कर, वर कर. शाबास. ये. येस. गुड बॉय, गुड बॉय, गुड बॉय. घे, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे. ये, खाली ये, खाली ये, खाली ये. हा, ये खाली, खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये. शाबास, शाबास. गुड बॉय, गुड बच्चा, व्हेरी गुड बॉय हरी, व्हेरी गुड बॉय. या संपूर्ण प्रोसेसमध्ये मला त्याच्यावर ओरडायची जराही गरज लागली नव्हती आणि त्याच्या पुढे जेव्हा ह्या मोठ्या हत्तींवरती काम व्हायला लागलं, त्यावेळी आपल्या ताडोबाच्या जंगलामध्ये गजराज नावाचा एक हत्ती होता. त्या हत्तीने असंच 3 लोकांना ठार मारलं होतं. 90 दिवस तो चेनमध्ये होता आणि त्याच्यावेळी त्यांना कळलं, की आनंद शिंदे नावाचा माणूस आहे, जो हत्ती हँडल करतो. चिडलेले हत्ती सुद्धा शांत करतो. त्यावेळी तिथे आम्हाला बोलवण्यात आलं. तिथे बोलवण्यात आल्यावरती पहिल्या दिवस सॉरी तिथे बोलवण्यात आल्यावर पहिला दिवस जो आमचा होता, तो हत्ती ऑब्झर्व्ह करण्यामध्ये गेला. त्या ठिकाणी त्या हत्तीचं 7 टन शेण पडलं होतं. ते शेण आम्हाला साफ करावं लागणार होतं. पहिले 2 दिवस फक्त मलाच त्यांनी काम करू दिलं. त्या 2 दिवसामध्ये मी 1-1 टन त्या ठिकाणून शेण काढायला लागलो आणि तिसऱ्या दिवशी मात्र त्यांनी इतर लोकांना त्या ठिकाणी यायला आणि काम करायला परवानगी दिली. त्या हत्तीचा जो संपूर्ण इतिहास आहे, तो त्या ठिकाणी आम्ही समजून घेतला आणि त्याच्याबरोबर वागण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आम्ही त्या ठिकाणी आखल्या.
पहिल्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला इथे दिसेल त्यांनी माझ्यावरती हल्ला केला. एवढा मोठा हत्ती वाटतो, पण 2.5 सेकंदामध्ये तो हत्ती माझ्यापर्यंत पोहोचला. नशिबाने ते आम्हाला माहिती होतं, ती एक कॅल्क्युलेटिव्ह रिस्क होती आणि त्यामुळे ती आम्ही घेतली. तिसऱ्या दिवशीपासनं इतर लोकं त्या ठिकाणी साफ-सफाईचं काम करायला यायला सुरुवात झाले आणि तो हत्ती हळू आमच्याकडे खाणं मागायला लागला. ज्यावेळी खाणं मागायला लागला त्यावेळी त्याचा राग कमी झालाय, पण त्याचा अंदाज येत नव्हता किती कमी झालाय, म्हणून आम्ही दूरनं काम करत होतो. त्यांनी जे काही तोडून ठेवलं होतं, माझ्या हातात गेट दिसतंय तुम्हाला, समोर ती एक भिंत पडली आहे, मागे एक उदबत्तीचा कारखाना होता, ते सगळं त्यांनी तोडलेलं होतं. त्या गोष्टी साफ करणं, तिकडचे लोखंडी तुकडे काढून टाकणं, असा प्रोसेस सुरू झाला. 5व्या दिवशी त्यांनी गवत आमच्या हातातनं घेतलं आणि त्यानंतर तो माझ्याशी चक्क 6व्या दिवशी खेळायला लागला. जसा तो खेळायला लागला, तसं इतर माहुतांनी त्याच्याकडे जायला काही हरकत नाही, असं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आणि ते वातावरण इतकं पॉझिटिव्ह होतं, की हे खेळून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ट्रेन केलेले 2 माहूत त्या ठिकाणी त्या हत्तीला चक्क गवत भरवायला गेले आणि कुठलाही राग न दाखवता त्यांनी ते गवत शांतपणे त्याच्या हातातनं घेतलं. त्याच्या पुढच्या दिवशी इकडे दुसऱ्या माहुताला मी सांगितलं, की साफ-सफाईचं सगळं जे काम आहे, ते तू कर आणि मी मध्ये बसून राहतो. जर हत्ती चिडला तर माझ्या अंगावर येईल. तो साफ-सफाई करत असताना तो हत्ती तिथे इकडे 9व्या दिवशी आम्ही त्या हत्तीला पूर्ण शुद्धीत ठेवून त्याच्या पायातल्या सगळ्या बेड्या काढून टाकल्या. त्याला आम्ही एलिफंट सेंटरला नेलं आणि एलिफंट सेंटरला नेल्यानंतर तिकडे त्याला आणखीन 5 दिवस तसंच ठेवलं. 5 दिवस तिथे त्याला ठेवल्यानंतर आम्हाला पूर्णपणे तो शांत झाला याची खात्री झाली आणि त्याच्या पायातल्या सगळ्या बेड्या आम्ही काढून टाकल्या. सगळ्या बेड्या काढून टाकल्यावर त्याला आम्ही ज्यावेळी जंगलात नेलं, त्यावेळी तो जंगलाच्या दारात उभा राहिला आणि हत्तीचे रिच्युअल्स जे असतात ते आम्हाला बघायला मिळाले. त्या रिच्युअल्समध्ये बऱ्याच काळानंतर ज्यावेळी नर जंगलात येत होता, त्यावेळी सगळ्या माद्या आणि सगळं कुटुंब त्याला स्वागत करण्याकरता जंगलाच्या दाराशी आलं. त्याला आतमध्ये घेऊन गेलं आणि आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तो आमच्याबरोबर जंगलात फिरायला आला. तो पूर्ण दिवस तो जंगलामध्ये होता. संध्याकाळी आम्ही परत आलो. त्याच्यानंतर काही दिवसांनी आम्ही त्याला सवय लावली, की सकाळी 10 वाजता त्यांनी जंगलात जायचं आणि साधारण 4 वाजता आम्ही शिट्टी मारली, की तो परत एलिफंट सेंटरच्या दिशेने यायला लागायचा. अशा पद्धतीने आम्ही त्याला पूर्ण साखळीमुक्त केलं आणि हत्ती परत जंगलात त्याच्या सुखाने आणि व्यवस्थित राहू लागला. हत्ती आम्हाला सगळे चिडखोर भेटतात का? तसं नाही. आम्हाला खोडकर हत्ती पण भेटतात आणि फक्त आधी आपण व्हिडिओ बघूया. त्या हत्तीला मागे असलेल्या माणसाचा 100% अंदाज होता आणि त्याला मारायचं नव्हतं, तर त्याला फक्त हूल द्यायची होती. तेवढी हूल त्या हत्तीने दिली आणि आम्ही पुढे निघालो. हत्ती खेळकर पण आम्हाला भेटतात. आपण लहानपणी ती डिस्क फेकायचो आणि ती डिस्क दुसरा पकडायचा, तसा हा हत्ती डोक्यावर ती डिस्क घेऊन माझी वाट बघतोय. मी त्या ठिकाणी आलो, की तो जोरात ती डिस्क माझ्या दिशेने फेकायचा. ते बघा खाली डिस्क ती ऍक्च्युली एक सिंटॅक्सची टाकी होती जी त्यांनी फोडली आणि ती डिस्क माझ्या दिशेने फेकायचा. बरं ती फेकल्यानंतर आम्हाला कळायला थोडा वेळ लागला की हा त्याचा खेळ आहे. ती फेकल्यानंतर ती लागेल ह्या दृष्टीने आम्ही बाजूला व्हायचो, पण एकदाही डिस्क आमच्या अंगावर आली नाही. सिंटॅक्सच्या टाकीचा जो बेस होता तो एकदाही आमच्या अंगावर आला नाही. तो मला परत त्याच्याकडे फेकायला लागायचा आणि ते फेकल्यानंतर ते घेऊन परत टोपीसारखं घालून तो त्या ठिकाणी नाचायला लागायचा. आता हा हत्ती तोच आहे ज्याला आम्हाला रिलोकेट करून जंगलामध्ये ठेवायला लागलं होतं. रिलोकेट करून आम्हाला जंगलामध्ये त्याला न्यावं लागलं होतं. त्याच्या पुढचा आणि महत्वाचा आमचा जो कमलापूर एलिफंट सेंटर आहे,
आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये. ते कमलापूर एलिफंट सेंटर आमचं महत्वाचं होतं, की त्या ठिकाणी 2 हत्तीणींची पिल्लं ही वारली आणि त्यांनी जेवण सोडलं. त्यांनी जेवण सोडल्यावर त्यांनी पुन्हा जेवावं याच्यासाठी जे प्रयत्न करायला लागले, त्या प्रयत्नांकरता आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. जोपर्यंत वन खात्याचे अधिकारी तिथे उभे होते, तोपर्यंत त्यांनी बिलकुल कुठलेही इमोशन्स, आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या नाही. सारखं मला सोंडेनी एकच गोष्ट सांगणं चालू होतं, की ह्या अधिकाऱ्यांना लांब पाठवा. कारण त्या आईला रडून मोकळं व्हायचं होतं. तिचं पिल्लू गेल्यापासून तिने जे दुःख आतमध्ये साठवून ठेवलं होतं, ते तिला व्यक्त करायचं होतं. आम्ही त्या अधिकाऱ्यांना विनंती केली, की तुम्ही समोरच्या बाजूला गेलात, तर फार मोठी मदत होईल. आणि ज्यावेळेस हे अधिकारी समोरच्या बाजूला गेले, त्या क्षणी ती हत्तीण जी होती, तिने डोकं माझ्या समोर टेकलं आणि रडायला सुरुवात केली. पुढचे 15 मिनिटं तिच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते. ती वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज काढत होती आणि आपलं मूल गेलं ह्याचं दुःख व्यक्त करत होती. हत्तीच्या भावना या हत्ती इतक्याच मोठ्या असतात, पण त्या दाखवायच्या कोणाला, कधी आणि कशा, हे सगळं हत्ती ठरवत असतो. किती दुःख असलं तरी ते सगळ्यांसमोर दाखवायचं, हा स्वभाव हत्तीचा कधीही नव्हता. हे आम्हाला अनुभवातनं आत्तापर्यंत माहिती झालंय. हत्ती म्हणजे प्रेम, हत्ती म्हणजे खूप मोठा आकार. आता हा जो हत्ती आहे, तो 25 वर्ष आंधळा होता, 23 वर्ष आंधळा होता. हे त्याच्याबरोबर काम करणाऱ्या माहुतांना कळत नव्हतं. त्यांनी 7 लोकांना मारलं आणि त्यावेळी आम्हाला तिथे त्याला शांत करण्याकरता बोलवण्यात आलं. पहिल्या टप्प्यात सगळ्या माहुतांना आम्ही लांब केलं, कुठलाही ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून. तो हत्ती किती रागात आहे ह्याचा अंदाज घेतला. त्यांनी त्याचा राग दाखवला तो केळीचा खांब आपटून आणि त्याच्या पुढे केळीचा खांब तोडून मी तुला कसा तोडेन, हे त्यांनी त्या ठिकाणी मला दाखवलं. मग हळू-हळू मी समजायला लागलो, की तो जे करतोय, जी दिशा बघतोय आणि ज्या दिशेला मी उभा आहे, ह्याच्यात कुठेतरी गफलत आहे. म्हणून मी त्या आमच्या काही परीक्षण घेण्याच्या पद्धती असतात, त्या पद्धतीने परीक्षण घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो हत्ती माझ्याकडनं खाणं घेऊ लागला आणि खाणं घेऊन लागल्यानंतर 9 वाजता त्यांनी स्वतःची सोंड पुढे करून, "मी सरेंडर झालेलो आहे आणि तुझं सगळं ऐकायला मी या ठिकाणी तयार आहे," असं त्यांनी त्याच्या कृतीतनं दाखवलं. पहिल्या फटक्यात आम्ही कधीच हत्तीच्या सोंडेला हात लावत नाही, तसा मी लावला नाही. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र मी हात पुढे केल्यावर त्यांनीही सोंड पुढे केली आणि तो आंधळा आहे हे लक्षात आल्यावर जे आम्ही बदल केले होते, ते सकारात्मक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी पाण्याजवळ राहावं म्हणून वेगवेगळी ठिकाणं आम्ही बघत होतो. त्यावेळी टेम्परेचर साधारण 47 ते 48 डिग्री टेम्परेचर होतं आणि त्यावेळी आम्ही या जंगलातनं फिरत होतो. त्याच्याकरता नवीन घर शोधत होतो. माहुताला तो बिलकुल जवळ येऊ देत नव्हता. म्हणून त्या ठिकाणी साफसफाई करणं आणि माशांचा त्रास त्याला होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं हे मलाच करावं लागलं. त्याच्या व्यतिरिक्त 15 मिनिटाची अंघोळ त्याला पुरेशी नव्हती. 47 डिग्री टेम्परेचर असल्यामुळे त्याला साधारण 1 तास पाण्याची अंघोळ दिली. हत्तीला चिखल लागतो म्हणून एक भुसभुशीत माती जंगलातली आम्ही त्याच्यासमोर आणून टाकली. त्याचा चिखल केला आणि तो चिखल आम्ही त्याला वापरायला दिला. हे सगळं करत असताना वेगवेगळ्या जंगलात फिरत असताना आम्हाला एके ठिकाणी जागा फायनल केली आम्ही, की इथे आपण एलिफंटला आणून ठेवायचं, हत्तीला आणून ठेवायचं. त्यावेळी अचानक झाडांमधनं एक चीक पाझरायला लागला. तो काय आहे ते मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना समजावून सांगितलं. एवढा मोठा हत्ती जर निसर्गाच्या या परिसरात राहू शकत नसेल, तर झाडं बोलायला लागतात. त्यांच्या इकडनं एक चीक व्हायला लागतो आणि तो जो चीक असतो, तो जर हत्तीच्या स्किनला लागला, तर त्याला डिसीज होऊ शकतो. त्यामुळे इथे हत्ती हत्ती आणू नका, असं त्यांनी सांगितलं. शेवटच्या दिवशी आम्ही तो हत्ती संपूर्ण जंगलात फिरवून आणला. ज्यावेळी आम्ही चुकीचे रस्ते घेतले, त्यावेळी त्या हत्तीला त्याचं घर इतकं छान माहिती होतं, की त्यांनी आम्हाला योग्य रस्त्यावरती आणलं. बऱ्याचदा जंगलामध्ये आम्हाला असा अंदाज येतो, की एका टप्प्यानंतर कळतं आम्ही चुकलोय. मग अशा वेळी चक्क आम्ही हत्तीची शेपटी पकडतो आणि तो आम्हाला जंगलाच्या बॉर्डरवर आणून सोडतो. अर्थात हे व्हिडिओ बघून कृपा करून आपल्यापैकी कोणीही असा काही प्रयत्न करू नका. हा गेल्या 11 वर्षाचा अभ्यास आहे आणि तो आपल्यासमोर मी मांडतो आहे. हा हत्ती वाचणं खरंच गरजेचं आहे का हो? मी इतका वेळ बोलतोय ते खरंच होणं गरजेचं आहे का? तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बघणं आपल्याला महत्वाचं आहे. हे हत्तीचे 2 शेणाचे गोळे आहेत. हत्ती जंगलामध्ये जे काही झाडं, पानं, फळं, फुलं खातो, त्याच्या बिया हत्तीच्या शेणातनं बाहेर पडतात आणि आजूबाजूला कुठेही पाणी नसताना एवढी सगळी झाडं त्या शेणाच्या ओलाव्यावर पुन्हा जन्म घेतात. म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं वृक्षारोपण आहे. बरं हत्ती आत्ता ज्या पद्धतीने खाणं खातो आहे,
त्या पद्धतीने असं लक्षात येते की मोठी झाडं त्यांनी सोडून दिली आहेत. छोटी झाडं खाणं किंवा शेतात जाऊन खाणं हे त्यांनी सुरू केलंय. कारण मोठी झाडं जेवढी वाढतील जंगलामध्ये, तेवढा कार्बन डायऑक्साईड जो आहे तो जंगलामध्ये दाबला जाईल आणि ऑक्सिजन आपल्याला जास्त मिळेल. म्हणून निसर्ग चक्राच्या दृष्टीने हत्तींनी स्वतःच्या खाण्यामध्ये बदल केलेत. आत्ता आपल्याला एवढंच कळतंय की हत्ती आमच्या शेतात येतो, पण ते शेतात येण्याचं कारण काय आहे हे या ठिकाणी लक्षात येत आहे. बरं इतकंच नाही, तर डंग बीटल्स जे असतात, ते डंग बीटल्स हत्तीच्या शेणाचे अगदी छोटे छोटे गोळे करून ते जमिनीखाली नेऊन खातात. ते जमिनीखाली नेऊन खातात त्यावेळी त्याच्यात जर बी असेल तर ते बी जमिनीच्या खाली त्या बिळात तसंच राहतं. पावसाळ्यात ज्यावेळी बिळं भरतात त्यावेळी त्या ठिकाणी नवीन झाड जन्माला येतं. त्यामुळे डंग बीटल्स मार्फत सुद्धा हत्ती वेगवेगळ्या पद्धतीने वृक्षारोपण करत असतो. एकदा ह्या गडचिरोलीतला हे आहे, फोटो आहे. गडचिरोलीमध्ये 350 वर्षानंतर हत्ती आले आणि ते त्या ठिकाणी गेले ज्या ठिकाणी पूर्वी पाणी होतं. म्हणजे आम्हाला इतिहासाचा अभ्यास करावा लागला. त्यावेळी आम्हाला कळलं की जुना साधारण 350 वर्षापूर्वीचा मॅप काय होता. म्हणजे त्याकरता आम्ही कौटिल्य अर्थशास्त्र वाचलं, ज्याच्यामध्ये 27व्या अध्यायात स्पष्टपणे लिहिलंय की हत्तीला जर कोणी मारलं तर त्याला देहदंडाची शिक्षा द्यायला हवी. हत्तीची वनं कशी असावीत आणि कशा पद्धतीने ती वसवली जावीत. ज्यावेळी ताडोबाच्या जंगलामध्ये आम्ही हत्तीवन वसवलं नवीन, त्यावेळी आम्ही त्या कौटिल्य अर्थशास्त्राचा वापर केला. त्या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीने वनं वसवली की वाघांच्या टेरिटरीमध्ये आणि माणसं माणसांच्या जगामध्ये. माणूस हत्तीला घाबरून वाघाच्या दिशेला शिकार करायला जात नव्हता आणि वाघ हत्तीला घाबरून माणसाच्या एरियात शिकार करायला जात नव्हता. ज्यावेळी आमच्या अपरोक्षती हत्तीचं सेंटर त्या ठिकाणं काढून घेतलं, त्याच्या 3 तासानंतर वाघाने त्या परिसरात जाऊन पहिला मानवी खून केला होता. सो असा सगळा इतिहासाचा अभ्यास करून त्या ठिकाणी हत्ती का आले हे ज्यावेळी शोधून काढलं, तर आपल्याला नागपूर म्हणजे नागोबा असं वाटतं, नागोबाचं पूर. पण त्या ठिकाणच्या आदिवासी लोकांच्या भाषेमध्ये नाग म्हणजे हत्ती, नागपूर म्हणजे हत्तीचं त्यावेळेचं सगळ्यात मोठं सेक्शन किंवा सेंटर किंवा बाजार होता आणि त्यामुळे त्याला नागपूर असं नाव दिलं गेलं होतं. त्या ठिकाणी हत्ती बांध फोडून पाणी दुसऱ्या शेतात जावं यासाठी प्रयत्न करतोय असं ज्यावेळी मला सांगण्यात आलं, त्यावेळी मी त्यांना ती जागा बघून त्या ठिकाणी सगळं परीक्षण सांगितलं. जर बांध त्यांना तोडून पाणी शेतात आणायचं असतं तर बांध थोडा पुढच्या बाजूला फोडला असता, जेणेकरून पाणी डायरेक्ट शेतात जाईल. इथे ज्या ठिकाणी बांधाला खड्डा केलाय त्या ठिकाणी मागच्या बाजूला झाड आहे, त्यामुळे डॅमेज कुठेही होणार नाही. हे हत्तीचा अभ्यास आहे. हत्तीने त्या परिसराचा केलेला तो अभ्यास आहे की मागे झाड आहे, त्यामुळे इकडची थोडी माती मी काढून घेतली तर फरक पडणार नाही. ती माती का काढली, तर आपल्या पोराला घसरगुंडी खेळायला मिळावी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी घसरगुंडी तयार केली आहे. हत्तीच्या बुद्धीचा अजून एक उत्तम नमुना की तिथे जे कंपार्टमेंट असतात ते कुठले आहेत हे कळावं म्हणून त्याच्यावर नंबरिंग केलेला एक पोल लावलेला असतो. 3 कंपार्टमेंट जर एकत्र आले तर. त्यांनी बरोबर आम्ही हत्तीचा कळप शोधतो हे लक्षात आल्यावर तिकडचा कंपार्टमेंटचा जो खांब होता तो उखडून फेकून दिला. आम्ही त्या ठिकाणी दिशाहीन झालो. नशिबाने फक्त अनुभवाच्या जोरावरती पुढच्या अर्ध्या तासात मला त्या हत्तीच्या पावलांचे ठसे म्हणा, तिकडे वाकलेली झाडं म्हणा, ह्याच्यावरनं तो कळप शोधता आला. त्याच्या पुढच्या दिवशी त्यांनी अजून कहर केला. ज्यावेळी त्यांना कळलं हे मार्ग तोडून सुद्धा हे लोक आम्हाला शोधून काढतायत, त्यावेळी संपूर्ण कळप जो होता तो डाव्या बाजूला गेला आणि एकच पाऊल जे होतं ते उजव्या बाजूला जाणाऱ्या दिशेचं त्यांनी जोराचा जो छाप होता, त्या छापासमोर मी बसलोय, तो छाप त्यांनी त्या ठिकाणी जोरात पाय उमटवला होता. बरं, हा जो पाय उमटवला त्याच्यामुळे सकाळी 6 ते दुपारी 12 एवढा वेळ वन खात्याची लोक त्या उजव्या बाजूला जाऊन सगळे हत्ती शोधत होते. पण मुळात हत्ती डाव्या बाजूला गेला असल्यामुळे त्यांना एकही हत्ती सापडला नाही. त्यांना सांगितलं 23 हत्ती या ठिकाणनं गेले आणि एकच पाऊल उमटलंय. ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज घ्या की 23 हत्तींची पावलं त्या साईडला गेली नाहीत, एकच आहे. तुम्हाला दिशाहीन करण्याकरता हत्तीने ते पाऊल उमटवलंय आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये अर्धा तासात परत आम्ही हत्तीचा अख्खा कळप शोधून काढला आणि त्याला त्या ठिकाणी आम्ही वन खात्याला सांगितलं की तुम्ही 22 लोक आहात आणि हत्तीच्या कळपात 23 हत्ती आहेत. एक जरी आला तरी 22 राहत नाहीत, त्यामुळे 23 आले तर आपल्याला कठीण होईल. म्हणून आपण इकडनंच माघारी लोकेशन घेऊन गेलं तर बरं पडेल. हे आम्ही त्या ठिकाणी त्यांना समजावून सांगितलं आणि सगळा कळप मागे फिरला. इतकंच, म्हणजे एवढ्याच प्राण्यांबरोबर कम्युनिकेशन होत आहे असं नाही. तर केरळमध्ये
एका सिंहिणीला पिल्लू झालं आणि तिने ते अशा पद्धतीने बेमालूम लपवलं की सीसीटीव्ही मध्ये सुद्धा ते दिसलं नाही. साधारण 12:30 वाजता मला त्यांनी बोलवलं, सांगितलं 6 वाजता पिल्लू जन्माला आलंय पण ते आम्हाला दिसत नाहीये, तुम्ही तिच्याशी बोलून जरा तिला सांगाल का? मी परत मराठीतच, हत्ती असो वाघ असो सिंह असो, मराठीतच बोललो. मी तिला म्हटलं तुझ्या पिल्लाचं परीक्षण होणं गरजेचं आहे आणि त्याच्याकरता ते आम्ही बघणं गरजेचं आहे. सगळे डॉक्टर वगैरे सीसीटीव्ही रूम मध्ये बसले होते आणि तिला मी सांगितल्यावरती पुढच्या 2.5 ते 3.5 मिनिटामध्ये तोंडामध्ये पिल्लू घेऊन ती माझ्यासमोर उभी राहिली. ती साधारण 5 मिनिटं उभी होती आणि 5 मिनिटानंतर जेव्हा तिला कोणी येतं अशी कुणकुण लागली, त्यावेळी त्या ठिकाणून ती निघून गेली. त्याच्यानंतर हा जो वाघोबा आहे त्यांनी तिकडच्या एका वाघिणीची शेपटी तोडली होती आणि शेपटी तोडल्यानंतर त्याच्या तोंडातनं शेपटी काढून घ्यायची होती, त्याला शांत करायचं होतं, वाघिणीला लगेच हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं होतं, सगळं स्प्रे मारून तो पिंजरा साफ करणं, ते रक्त साफ करणं गरजेचं होतं. त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तिकडच्या झू अथॉरिटीचे लोक, माझे गुरु डॉक्टर जेकब अलेक्झांडर आणि मी स्वतः असे आम्ही त्या ठिकाणी होतो. पण जेकब सरांबरोबर आणि माझ्याबरोबर त्याचं इतकं गोड नातं तयार झालं की मांजरीप्रमाणे आमच्याबरोबर तो आमच्या समोर येऊन आमच्याकडनं कुरवाळून घ्यायचा, आमच्याकडनं लाड करून घ्यायचा. इतकंच नाही तर मुका सुद्धा घ्यायचा आणि मुका घेतल्यानंतर लहान बाळासारखं वागायचा सुद्धा. 1 वर्षाचंच होतं ते. वाघ, हा जो वाघ जो दिसतोय श्रावण नाव याचं, तो 1च वर्षाचा होता. आता हे काम करत असताना त्यांनी वेगवेगळे आवाज काढले आणि त्या आवाजाचा मला अभ्यास करता आला. त्याच्यातनं हत्तीचं ॲक्सेप्टन्सी म्हणजे तुम्हाला स्वीकारलंय ह्याची गुरगुरणं वेगळं असतं, तुम्हाला नाकारलंय ह्याचं गुरगुरणं वेगळं असतं आणि तुम्हाला घाबरवायचंय ह्याची डरकाळी वेगळी असते. हे 3 आवाज कळले आणि त्यामुळे त्या वाघाबरोबर काम करणं आम्हाला खूप त्यावेळी सोपं गेलं होतं. आता फक्त वाघच होता का? तर नाही. तिकडे शुकूर नावाचा एक लेपर्ड होता. त्या लेपर्डनी खाणं सोडलं होतं तिकडे आल्यानंतर. त्यांनी खाणं का सोडलंय ह्याचा अभ्यास केला, कळलं की तो जंगली होता. जंगली असल्यामुळे शिकार करायची, फाडायचं आणि खायचं एवढंच त्याला त्या ठिकाणी माहिती होतं. तर आम्ही ज्यावेळी त्याला खायला देत होतो ते मांसाचे चौकोनी तुकडे करत होतो आणि ते त्याला देत होतो. त्यामुळे ते कसे खायचे हे त्याला माहिती नव्हतं. शेवटी पिंजऱ्याचा दरवाजा उघडला, मध्ये एक जाळी ठेवली आणि त्याला भरवायला सुरुवात केल्यावरती 3 दिवस उपाशी असलेल्या या शुकूरने साधारण पहिल्याच दिवशी 2.5 ते 3.5 किलो, ते 2 किलो खातात, पण हा जास्त दिवसाचा उपाशी असल्यामुळे 2.5 ते 3.5 किलो खाणं त्यांनी त्या ठिकाणी घेतलं. इतकंच नाही, तर ह्याचा एक फार मजेशीर किस्सा आहे. तो पाणी पित नव्हता. जे म्युन्सिपाल्टीचं नळाचं पाणी यायचं, ते पाणी तो पित नव्हता. तर मी मजेत सरांना म्हणलं, की "सर, हा म्युन्सिपाल्टीचं पाणी येत नाही, तर ह्याला बिसलरी मागवूया." आणि मजा म्हणून खरंच 20 लिटरची बिसलरीची बॉटल आम्ही मागवली. ती त्याच्या भांड्यात रिकामी केली आणि त्यांनी ते पाणी प्यायला सुरुवात केली. म्हणजे जंगलामध्ये किती रिच मिनरल वॉटर्स ते खात असतील, पीत असतील, ह्याचा आम्हाला अंदाज आला. तुमच्या आणि आमच्यासारखा हा प्राणी सुद्धा एक कुटुंबवत्सल प्राणी आहे. ह्याची रचना ही कळपामध्ये 12 वर्षापर्यंतचे नर आणि त्याच्या वयाच्या सगळ्या फिमेल्स आयुष्यभर कळपात राहतात. वयाने सगळ्यात मोठी जी हत्तीण असते ती कळपाची प्रमुख मादी असते आणि इतर हत्तीणी ज्या असतात त्या त्यांच्या फॉलोअर्स असतात. प्रमुख मादी त्यांना सगळ्या क्षणांना काही ना काही नवीन गोष्टी शिकवत असते. पिल्लाची काळजी घेणं हा त्या कळपाचा महत्वाचा भाग असतो. जर पिल्लू असेल तर त्या कळपाच्या दिशेनेही आपण जायचं नाही, कारण त्यांची ताकद इतकी प्रचंड असते ज्याचा अंदाज आपल्याला सहसा येत नाही. माझं नशीब चांगलं आहे की त्या कळपाने मला स्वीकारलंय. ती आई त्या पिल्लाला माझ्याजवळ येऊ देते. त्या कळपाच्या मध्यभागी मला बसता येतं. जर मला त्या कळपाने इतक्या सकारात्मक पद्धतीने शिकवलंय, तर त्या कळपाच्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला कळाव्यात, माहिती असाव्यात, यासाठी प्रत्येक व्यासपीठाचा वापर ट्रंकॉल द वाईल्डलाईफ फाउंडेशन या ठिकाणी घेते आहे. आज या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिलीत आणि ऐकून घेतलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनःपूर्वक आभार. हत्ती खरंच किती भाग्यवान ना असं वाटायला लागलंय. कारण
हल्ली माणसा-माणसातला संवाद कमी झालाय, तेव्हा ह्युमन व्हिस्परर कोणीतरी असायला हवा. आनंद शिंदेंसारखा. आनंद शिंदेंकरता एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आपले लाडके नेते राजसाहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन काही तरुण मुलांनी एक अतिशय सुंदर गाणं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकरता बनवलंय. त्याचं प्रदर्शन आपण आज करणार आहोत. ते गाणं लावण्याची विनंती मी करतो. त्या गाण्याचे गीतकार, संगीतकार आहेत मयूर राणे, गायक आहेत मनीष राजगिरे, दिग्दर्शक आहेत तुषार घाडीगावकर आणि राजेश वऱ्हाडकर. आणि त्याच्यात काम करणारी जी मंडळी आहेत ती आपल्याला दिसतीलच. इतकी वेळ होऊ दे वेळ साथ दाबू दे या राजाला झेपलय भारी साथ दिलदारी राज साहेबांची आहे हवा आपली मनसे आपली मनसे चाल वाघाची शोभे यायची विशाल बडी आमच्या नसा नसामध्ये भिनली खऱ्यातील दुःखवाची वाणी आम्ही जोशात रथ अंगात आम्ही जोशात रथ अंगात डाव उलटून टाकू पुन्हा ते आम्हा साथ आमची ही हाक गर्व आहे आम्हा मातीचा आम्ही अजून सोबत साथ तुमची आम्ही अजून सोबत हीच ती वेळ होऊ दे मेळ साथ लाभू दे या राजाला झेपलय भारी साथ दारी राज साहेबांची आहे हवा ही मनसे ही मनसे हा जनसे बोलतो आम्ही बोल मराठी कचतो आम्ही फक्त मराठी जाणतो दुःख साऱ्या जनाचे तू राजा माझा पटकरी उभ मायेची साथ साहेबांची उभ मायेची साथ साहेबांची अळ येते आम्हा लढण्याला नार शब्दांची वाट प्रगतीची दिशा दाखवू महाराष्ट्राला हीच ती वेळ होऊ दे मेळ साथ लाभू दे या राजाला झेपलय भारी साथ दिलदारी राज साहेबांची आहे हवा अपनी मन से बोला दिल से अपनी मन से बोला दिल से अपनी मन से या
गाण्याचे जे सर्व कलाकार आहेत यांचा आपण आदरणीय राजसाहेबांचे हस्ते सत्कार करणार आहोतच. सन्मान्य राजसाहेबांचं थोड्या वेळातच आगमन होणार आहे. मी मनसे नेते अभिजित पानसे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या वर्धापन दिनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. धन्यवाद. सन्माननीय राजसाहेबांना वंदन करून तुमच्या समोर बोलतो. सगळ्या कार्यक्रमांना गणेश वंदना होतंय, पण यावर्षी आम्ही ठरवलं गणेशाचं जे मूळ रूप आहे त्या हत्तींशी संवाद साधणाऱ्यालाच आपण बोलूया. कदाचित हा शुभशकून होईल आपल्यासाठी. मी फार अगदीच कमी वेळ बोलणार आहे, कारण माझ्यानंतर सन्माननीय नांदगावकर साहेब बोलतील आणि साहेबांचं आगमन चेकनाक्यापर्यंत झालेलं आहे, त्यामुळे ते लवकरच इथपर्यंत पोहोचतील. मी मुद्दामून माईक समोर उभा राहिलो कारण एक गोष्ट मला बोलायची आहे की ती कदाचित अमित साहेबांना आवडणार नाही, पण तरी त्यांचा राग पत्करून मी ही गोष्ट बोलणार आहे. त्यांनी उल्लेख केला, त्याची ओळख करून देताना श्रीरंग म्हणला की करोनाच्या काळात, लॉकडाऊनच्या काळात 80 रस्त्यावरचे कुत्रे आणि अनेक हत्ती यांची सगळी काळजी या आनंद आणि त्यांची सुविद्य पत्नी श्रिया, सौ श्रिया इथे आहेत, त्यांनी घेतली. आणि हे ट्रंकॉल फाउंडेशन असं वाटेल की खूप जागतिक पुरस्कार मिळाल्यानंतर यांच्याकडे खूप फंडिंग असेल, पण हे स्वतः नोकरी करत करत स्वतःच्या पैशांनी आणि मग त्यांचे विचार पटणारे काही त्यांचे स्नेही आहेत, त्यांच्या पैशांनी हा सगळा गाडा चालवतात गेले अनेक वर्ष. आणि हे विलक्षण आहे. म्हणजे एक ओळख करताना मला असं वाटतं राहिली की आपल्याकडे पिकतं ते फारसं विकलं जात नाही. या आनंदला महाराष्ट्रात हत्तींची काळजी घ्यायची आहेच, पण त्याचं महत्व इतकं जगभर पसरलेलं आहे की श्रीलंकेतनं त्याला मागणी आहे, साऊथ आफ्रिकेतनं तर त्याला सारखे बोलत आहेत की तू तिथे सोड आणि आमच्या इकडे ये आणि आमच्या देशात हत्तींची काळजी घे. म्हणून अशा माणसाला व्यासपीठ आपण द्यायला पाहिजे आणि त्याला समोर आणायला पाहिजे लोकांच्या. कदाचित हे हत्तींचं मोठं जंगल आणि हत्तींची संपूर्ण जोपासना करणारं महाराष्ट्र सरकारच्या कानी जाईल आणि काहीतरी त्यातनं चांगलं घडेल. पण लॉकडाऊनच्या काळात फारच हलाखीची परिस्थिती होती, त्यांना काही करता येत नव्हतं आणि त्यांना एक अचानक एका युवा नेत्याचा फोन आला, जरा येऊन भेटून जा. ती बातमी वाचली गेली. मी मागे अमित साहेबांच्या नेतेपदाला 1 का 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओ बनवलेला. त्याच्यात एक वाक्य मला आठवतंय की राजपुत्र होणे खूप कठीण गोष्ट असते, की त्याचे संस्कार असतात, पण ते समाजात तसं वावरणं आणि तशी मदत करणं लोकांना. आणि त्याच्यात एक वाक्य वापरलेलं की शस्त्राच्या जागी वस्त्र कधी जन्माला येत नाही. शस्त्राच्या जागी शस्त्रच जन्माला आलेलं आहे. आणि ही छोटीशी बातमी वाचून आपल्या अमित साहेबांनी त्यांना कृष्णकुंज, त्यावेळेला कृष्णकुंज होतं, कृष्णकुंजवर बोलवलं होतं आणि सांगितलं की ऐकून घेतलं सगळं आणि जाताना महेशला भेटून जा सांगितलं. त्याने एक छोटंसं एन्व्हलप दिलं. त्याला कळेना की हे काय दिलंय. त्यावेळेला तब्बल 1 लाख रुपयाची मदत आपल्या अमित साहेबांनी या फाउंडेशनला केलेली आहे. त्यांनी तिथे डोक्याला हात लावलाय की हे कशाला सांगितलंस तू म्हणून. पण अमित साहेब या गोष्टींनी अनेक जणांना प्रेरणा मिळेल की उजव्या हाताने दान केलं तर डाव्या हातालाही समजू नये, अशा स्वभावाचे अमित साहेब. त्यांच्याकरता मला असं वाटतं आपण मनापासून एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. तुम्ही इथे ठाण्याचा ठाणेकर म्हणून मी तुमचं सगळ्यांचं तिथे स्वागत करतो. आज आमचं भाग्य आहे की माननीय राजसाहेबांनी हा वर्धापन दिन आपल्या ठाण्यात आम्हाला दिला आणि आपण सर्वजण आलात. या सगळ्या गोष्टीत एक नवीन उमेदीने मी अगदी 2 मिनिटं घेतो की ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे आणि ज्या प्रकारचं आपल्याला ऐकायला मिळतंय, म्हणजे मी आत्ताच गाडीतनं येताना
मी कलाकार असल्यामुळे अनेक गाणी ऐकत ऐकत येतो. आताच कृष्णकुमार नूर यांची एक गझल मी ऐकत आलो. शुजात खान, तुम्ही ऐका ती YouTubeवर. त्याच्यात 2 ओळी आहेत, की धन के हाथों धन के हाथों में बिक गए हैं सभी, जुर्म की कोई सजा ही नहीं. या पद्धतीचं राजकारण जर आपल्या महाराष्ट्रात होत असेल, आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय, आपल्याला काही करता येत नाही असं वाटायला जर लागलं असेल, तर संपूर्ण महाराष्ट्र, माझे मित्र, माझे नातेवाईक, माझे काय आपले WhatsAppचे ग्रुप, यांच्याशी जेव्हा मी बोलत असतो, त्यांना सगळ्यांना आता एकाच माणसाकडून या महाराष्ट्रात अपेक्षा आहेत, ते म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत, म्हणजे काम आपल्याला करायला हवं. आपण प्रचंड कष्टाने आणि खूप संवाद करून, लोकांना भेटून, आता वेळ खूप कमी आहे. वर्षभरात सगळ्या इलेक्शन लागतीलच. आमदारकी लागतील, खासदारकी लागतील. पण आपण स्वस्थ बसून चालणार नाही. मला असं वाटतं त्वेषाने आपण राजसाहेबांचा विचार सगळीकडे पोहोचवला पाहिजे. दुसरा काय करतो, तो काय करणार आहे, याच्यापेक्षा मी काय महाराष्ट्रासाठी करेन आणि मी काय माझ्या पक्षासाठी करेन, हे आपण आपलं आपलं ठरवूया आणि राजसाहेबांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद पानसे साहेब. यानंतर मी आदरणीय मनसे नेते बाळा नांदगावकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, सावित्रीबाई फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन करतो. साहेब आता थोड्या वेळात येतीलच. सन्माननीय अमितजी, सगळे माझे सहकारी नेते मंडळी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले माता भगिनी बांधवांनो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आपले साहेब येणार म्हणजे आपला सण असतो, आपल्यासाठी आनंदाचा दिवस असतो आणि तो आनंदाचा दिवस आपण अत्यंत धूम धडाक्यात, जल्लोषात, फटाक्यांची आतषबाजी करत, वेगवेगळ्या गोष्टी करत साजरा करत असतो. आणि मग साहेब येऊन आपले चापकाचे फटकारे काय मारायचे ते सगळ्यांसाठी मारत असतात आणि आपण तोच विचार घेऊन नंतर या ठिकाणाहून जात असतो. मागच्या वर्षी पुण्यामध्ये 16वा आपला वर्धापन दिन साजरा झाला होता आणि तो त्यावेळेला शहराध्यक्ष सन्माननीय वसंतराव मोरे, आमचे नेते बाबू वागसकर, सौभाग्यवती वागसकर वहिनी, अजय शिंदे, किशोर, साई, सगळीच, हेमंत वगैरे सगळी मंडळी, बाळा शेवडे शेडगे आमचे, या सगळ्या मंडळींनी अत्यंत जोरात तो त्या वेळेला त्या ठिकाणी वर्धापन दिन साजरा केला होता. त्यावेळेला मला वाटतं असं बोललो होतो, तुम्हाला आठवत असेल, 16वं वर्ष धोक्याचं पण आपल्यासाठी मोक्याचं, असं त्यावेळेला बोललो होतो मी. निवडणुका आल्याच नाहीत, तर पुढे पुढे जात आहेत. निवडणुकीला संधीच मिळत नाही यायची, कारण पुढारीच येऊ देत नाहीत. त्यामुळे निवडणुका पुढे पुढे जात आहेत. आणि आता 17वं वर्ष, 17 म्हणजे इतरांसाठी खतरा. आणि मी म्हणणारे, तुम्हाला माहिती आहे आपल्या साहेबांकडे बघून काय त्यांची परिस्थिती होती ती. गेले या
16 वर्षाच्या प्रवासानंतर 17व्या वर्षामध्ये आपण आज पदार्पण करत आहोत. केलेलं आहे 17 वर्ष. 17 वर्षाचा प्रवास तुम्ही फार खडतरपणे पार पाडलेला आहात. या 17 वर्षाच्या प्रवासामध्ये तुमच्या बळावरती साहेबांनी आमदार निवडून आणले, नगरसेवक निवडून आणले, महापौर निवडून आणले, लोकांना सन्मान प्राप्त करून दिला, लोकांनी तो सन्मान घेतला. परंतु हल्ली तुम्हाला माहिती आहे, जगाची रीत आहे, गरज सर्वांना वैद्य मरो. गरज संपली आणि जो तो आपापल्या मार्गाला निघून गेला. हरकत नाही. जाणारे जातात, येणारे येत असतात. हा पक्ष आहे. एखादा पक्ष काढणं सोपं असतं असं नाही. काढणंही कठीण असतं, पण त्याही पेक्षा जास्त कठीण असतं की तो सतत एवढे वर्ष सांभाळणं. तो एवढे वर्ष साहेबांनी पक्ष सांभाळला, तो केवळ तुमच्यासारख्या त्यांच्यावर असणारी भक्ती, श्रद्धा, निष्ठा या बळावर त्यांनी हा पक्ष सांभाळला. कारण तुम्ही त्यांच्यासोबत आहात आणि तुमच्यामुळे साहेबांनी हा पक्ष सांभाळला. तुमच्या ताकदीवर पक्ष सांभाळला. अनेक प्रकरणं घडली, अनेक आंदोलनं आपण केली. त्या सगळ्या आंदोलनांमध्ये तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागला, तडीपारी भोगल्या, केसेस झाल्या, कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशनच्या वाऱ्या, पोलिसांचा मारहाण, सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी तुम्ही सहन केल्यात केवळ आपल्या साहेबांसाठी. आणि तुम्हाला पूर्ण खात्री होती की तो एक दिवस उजाडेल की ज्या दिवशी राजसाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र निश्चितपणे आम्ही उभा करू. आणि हा तुमचा आत्मविश्वास, आणि तुमच्या त्या आत्मविश्वासापेक्षा साहेबांचा त्याच्यापेक्षा तुमच्यावर असणारा विश्वास, आणि म्हणूनच आजपर्यंतचा प्रवास आपण हा करू शकलो. आणि म्हणून या प्रवासामध्ये चांगले वाईट सगळ्या प्रकारची लोक भेटली. आपण सगळ्यांना मदत केली. ज्यांनी ज्यांनी मदत मागितली त्यांना मदत केली. आपल्या पदरात काय पडलं? काही नाही पडलं. साहेबांनी आपली भूमिका ठाम ठेवली आणि ठाम भूमिका घेऊन ते प्रवास करत राहिले. त्या पक्षवाढीसाठी आवश्यक असणाऱ्या ज्या ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. प्रयत्न जे यश आपल्याला पाहिजे होतं ते मिळालं का? सुरुवातीच्या काळात मिळालं, पण नंतर यश आपल्याला मिळालं नाही. त्याचं कारण आपण कुठेतरी थोडे ढिले पडलो. आपल्याला वाटलं साहेब आहेत ना, होईल पुढे काहीतरी, तर तसं नसतं. साहेब आपल्या बळावरच पुढची वाटचाल करत असतात. तर ती वाटचाल करताना तुमच्या आमच्या सगळ्यांचं सहकार्य जर त्यांना मिळालं नाही तर पुढची वाटचाल कशी करणार? जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र त्यांना घडवायचा आहे. ते कोणाच्या बळावर घडवणार? त्या महाराष्ट्रामध्ये हा पक्ष जन्माला घातला त्यावेळेला त्यांना किती त्रास सहन करावा लागला त्याची तुम्हाला कल्पना आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला की होय, हा पक्ष काढला पाहिजे, लोकांना काहीतरी दिलं पाहिजे, आणि म्हणून त्यांनी हा पक्ष काढला. आणि पक्ष काढल्यानंतर ज्यांना ज्यांना मदत केली त्यांनी आपल्याकडे पाठच फिरवली. आपण कोणाला मदत नाही केली.
साहेब आपल्या तत्वाशी आणि आपल्या विचाराशी ठाम राहिले. पण कुठले आंदोलन नाही केली. सगळी मराठी लोकांसाठी, मराठी माणसांसाठी जी आंदोलनं पाहिजे होती ती आपण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आपण अंगावर केस घेतल्या, तशाच साहेबांनी सुद्धा 100 पेक्षा जास्त केसेस स्वतःच्या अंगावर घेतल्या. ते डगमगले नाहीत, खचले नाहीत. घरातल्या अडचणी खूप आल्या, त्या अडचणींनी ते खचले नाहीत. त्या अडचणीच्या छाताडावरती पाय देऊन ते उभे राहिले. कोणासाठी राहिले? आपल्यासाठी राहिली. आता आपली जबाबदारी आहे. 17 वर्ष आपल्याला आता पूर्ण होत आहेत आणि आता पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे. तुम्हाला आठवतं षण्मुखानंद मध्ये साहेब बोलले होते, याच्या पुढे तुम्हाला मी पराभव हा दिसू देणार नाही. आपल्याला सांगितलं होतं साहेबांनी. ते कोणाच्या बळावर बोलले होते? आपल्या बळावर बोलले होते. त्यांना वाटत होतं शेवटी कशी असते की जीवनामध्ये 2 कमाई असतात. बाप कमाई असते आणि एक आप कमाई असते. बाप कमाई ही वाढवायची असते का ती वडोपची असते, आणि आप कमाई जी स्वनिर्मित असते. राज ठाकरे साहेबांनी स्वनिर्मित आप कमाई आपल्यासाठी उभी केलेली आहे. स्वतःसाठीच, तुमच्यासाठी उभी केलेली आहे. पक्षातून बाहेर पडले तेव्हा काही न घेता त्या पक्षातून बाहेर पडले, काही न घेता. पक्षाचा कित्येक तुम्ही लोकांनी प्रवास पाहिलेला आहात, मीही पाहिलेला आहे. त्या प्रवासाचे बरीच लोक तुम्ही साक्षीदार आहात. ते प्रवास करताना साहेबांच्या वडिलांनी सुद्धा काही कष्ट कमी केले नव्हते. सन्माननीय श्रीकांतजी ठाकरेंनी सुद्धा प्रचंड कष्ट केले होते त्या काळामध्ये. पण त्यांच्या पत्रात तरी काय पडलं? पप्पांनी सुद्धा कधीही साधा शाखा प्रमुख सुद्धा माझा निवडा म्हणून सांगितलं नव्हतं. उमेदवार सांगितला नव्हता. सगळा व्याप त्यांनी त्यावेळेला सांभाळला. त्यांच्या पदात काहीच पडलं नाही. राजसाहेबांनी सुद्धा त्या काळामध्ये जे जे करता येईल ते शक्य केलेलं आहे. त्याला मी तर खूप जवळून पाहिलंय ते केलेलं आहे. ते करत असताना त्यांच्या पत्रात काय पडलं? काही नाही. फक्त निवडणूक आली की राज ठाकरे साहेबांना बाहेर काढायचं, निवडणुकीला वापरायचं आणि पुन्हा आत घालायचं. सन्मान नावाची गोष्टच नाही. आणि शेवटी 11 वर्षाच्या या अवहेलनानंतर साहेबांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय घेत असताना त्याला किती वेदना आल्या असतील, त्रास झाला असेल, तुम्ही कल्पना करू शकता. त्याने ते सहन केलं. त्यांनी ते सहन केलं आणि मग हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष काढला. आणि आता आपली जबाबदारी आहे, हा पक्ष कसा पुढे न्यायचा आहे. आपल्या लोकांची भीती विरोधकांना वाटली पाहिजे. जरा विरोधकांना वाटली पाहिजे, कुठल्याही समाजाला वाटता कामा नये. आपला श्वास
आणि ध्यास हा मराठी आणि हिंदुत्व आहे आणि तो घेऊन आपल्याला जायचं आहे. तो घेऊन आपण जातो आहोत आणि मला पूर्ण खात्री आहे साहेबांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दोन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं भाषण चालू करावं. साहेब कोणती अनाउन्समेंट करायची तो बी करा. स्लॅब आहे मोठ्या प्रमाणात पब्लिक झालं. करतो. वरती गॅलरीमध्ये जे मनसैनिक आहे त्यांना विनंती आहे, जे बसले त्यांनी कृपया बाहेर या. तो स्लॅब आहे, कृपया बाहेर या. एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही झालं. जे खाली बसलेत ना त्यांना विनंती आहे, कृपया आपण बाहेर उभे राहा प्लीज. सगळे सगळे हा त्याची सगळे कृपया बाहेर उभे बसा. ही जी संपूर्ण लाईन आहे त्यांना विनंती आहे. आपण सगळे राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी आलेला आहात. बाहेर स्क्रीनची पण व्यवस्था केलेली आहे. आपणास नम्र विनंती आहे, कृपया सगळ्यांनी जरा इकडे या साईडला. हे खाली बसले तेवढे सगळे
मी तुमची मनस्थिती समजू शकतो आणि माझी मनस्थिती मला समजते. पण येस, शुअर, वी विल विन immediately and definitely because टायगर विथ अस. टायगर आमच्या सोबत आहे. तर चिंता करायचं कारण नाही. साहेब आता येतीलच, तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. पण काल परवाकडे संभाजीनगरमध्ये एक तो टिनपाट छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला विरोध करत होता. त्या टिनपाटला मी एवढं सांगू इच्छितो की अरे, तुझ्या औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या लाल, काळ्या आणि तांबड्या मातीने गाडलेला आहे. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. आणि पुन्हा तो असा म्हणाला का कोण बाळासाहेब ठाकरे, कोण बाळासाहेब ठाकरे. आणि आमचे छत्रपतींचं नाव घेणारे, संभाजी महाराजांचे नाव घेणारे काहीही बोलत नाहीत मतांच्या लाचारीसाठी. पण मी त्याला एवढं सांगू इच्छितो, तुझ्या त्या हैदराबादच्या 2 भुरट्या चोरांना सांग का महाराष्ट्र आहे, त्यांना विचार कोण बाळासाहेब ठाकरे. ते बोलतील अब्बाजान अब्बाजान. बरं, सन्मान्य साहेब आता येत आहेत. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. या 17व्या वर्धा दिनानिमित्त आपण आता साहेब तर 17व्या वर्धा दिनानिमित्त आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणारच आहेत. पण 22 तारखेला मात्र महाराष्ट्राला दिशा आणि मार्गदर्शन देणार आहेत. म्हणून आज आपण साहेबांचे विचार घेऊन अत्यंत झंझावाताने निघूया, एवढं ज्या प्रसंगी सांगतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय नेते आणि सरचिटणीस यांनी कृपया व्यासपीठावर यावे. मी सन्माननीय राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रभूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी. ठाणे शहराचे उपशहराध्यक्ष विश्वजित जाधव, विभागाध्यक्ष निलेश चव्हाण व सर्व शाखाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सन्मान करायचा आहे. गावाच्या उपनगराध्यक्षा सौ सायली यांनी व्यासपीठावर यावे.
सायली मावळसकर. त्याचप्रमाणे मी आपणास विनंती करतो की सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा देखील आपण सन्मान करा. सन्माननीय अविनाश जाधव साहेब ठाणे पार्क जिल्हाध्यक्ष, आपल्याला विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सौ सायली माळसकर या आपल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहेत, यांचा सन्मान आदरणीय राजसाहेब ठाकरे करतात. या 17व्या वर्धापनदिनी नवी मुंबई मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे व सर्व सहकारी यांच्या वतीने पक्षनिधी देतात. माननीय राजसाहेबांच्या हाती सुपूर्द करतात. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला पक्षनिधी सुपूर्द करावा. त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, माथाडी कामगार सेना हे देखील पक्षनिधी देतात. त्यांना विनंती आहे आपण कृपया व्यासपीठावर येऊन पक्षनिधी द्यावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, चर्मयोग कामगार सेना आपण देखील आपला चेक पक्षनिधी देण्यात यावा. धन्यवाद. साहेब, सुरुवातीला आनंद शिंदे नावाचे एलिफंट विस्परर आहे, हत्तींशी बोलणारा माणूस आहे. केवळ मुंबई महाराष्ट्रातच नव्हे तर देशात परदेशातून साऊथ आफ्रिकेपासून श्रीलंकेपर्यंत त्यांना बोलवलं जातं. तर त्यांचं एक मानपत्र आपण ठाण्यातल्या या वर्धापन दिनी मराठी अभिमान पुरस्कार म्हणून त्यांना आपण मानपत्र तुमच्या हस्ते देतोय, त्यांचा सत्कार करतोय. मी फक्त मानपत्र वाचण्याची विनंती श्रीरंगला करतो. सन्माननीय श्री आनंद शिंदे, सस्नेह जय महाराष्ट्र. वृत्तपत्राकरता छायाचित्र काढता काढता आपण हत्तींच्या संपर्कात आलात आणि आपलं संपूर्ण जीवन हत्तींसाठी वाहून घेतलं. हल्ली माणसामधला संवाद कमी झालाय, किंबहुना विसंवाद वाढलाय. अशा वातावरणात आपण भूतलावरील सर्वात अवाढव्य प्राण्याशी संवाद साधू लागलात. त्याची दुःख, त्रास समजून घेऊन ते दूर करण्याचा प्रयत्न करू लागलात. हत्तींशी संवाद साधताना भाषा हा अडसर आपल्याला कधीच भासला नाही, कारण हत्तींना भाषा नाही तर भावना, स्वरातील भाव कळतात हा अभ्यास केलात आणि केरळमधील हत्ती असोत व आसाममधील, त्यांच्याशी आपण मराठीत संवाद करू लागलात. आईपासून वेगळी झालेली हत्तींची पिल्लं, त्यांचं संगोपन, चिडलेल्या हत्तींना शांत करणं, मानसिक आघात झालेल्या हत्तींना सावरणं, अशातूनच जन्म झाला ट्रंक कॉल फाउंडेशनचा. या कामी आपले गुरु डॉक्टर जेकब अलेक्झांडर यांचं मार्गदर्शन आपल्याला प्रेरणादायी ठरलं. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण फक्त हत्तीच नव्हे, बिबट्या, अस्वल यासारख्या प्राण्यांशीही संवाद साधू लागलात. आपल्या या कार्यात आपल्या सुविद्य पत्नी सौ श्रिया यांची मोलाची साथ आपल्याला लाभलेली आहे. आपला प्राण्यांच्या छायाचित्रीकरणापासून सुरू झालेला प्रवास प्राण्यांशी संवाद साधून त्यांना आपलंसं करण्यापर्यंत आलाय, हे खरंच खूप थक्क करणारं आहे. हत्तींशी लीलया संवाद साधणाऱ्या आपल्यासारख्या अवलियाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला
मराठी अभिमान पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. धन्यवाद. साहेब, तुमच्या विचारांनी प्रेरित होऊन तरुण मुलांनी मगाशी एक मनसे गीत तयार केलं आणि ते आम्ही दाखवलं. अतिशय सगळ्यांना आवडलं. त्या सत्कार करा. त्या सगळ्या मुलांना मी व्यासपीठावर बोलवतो. सन्माननीय राजसाहेबांच्या हस्ते आपलं सत्कार होणार आहे. तुषार घडेगावकर आणि टीम यांना मी बोलवतो. त्या सगळ्या तरुण मुलांनी सन्माननीय राजसाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन हे गाणं केलं. एकदा जोरदार टाळ्या. आपल्याला गाणं आवडलेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपात त्याचबरोबर साहेब, चित्रपट सेनेचे आपले अध्यक्ष अमेय खोपकर यांच्या संकल्पनेतून गुढीपाडव्याला 22 मार्चला एक नवीन गाणं मनसेचं आपल्या येत आहे. त्याची एक झलक, छोटासा टीजर आपण बघूया. महाराष्ट्र हा लढवय्या महाराष्ट्र आहे. जे जे काही मिळवलं ते आजपर्यंत लढून मिळवलेलं आहे. महाराष्ट्राच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नका. हा तिसरा नेत्र जर समजा या शिवरायाचा उघडला ना तर सगळेच भस्मसात व्हाल. हो, हो, हो. कृष्ण जिथे सीतेचा मार्ग तिथे मनसेचा खडवूया. या क्षणाची आपण वाट बघतोय. तो क्षण आलेला आहे. मी सन्माननीय राजसाहेबांना विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्राला मार्गदर्शन करावे.
जमलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, मी काल महिला दिनानिमित्त एका कार्यक्रमाला गेलो होतो. तिकडेही अशाच घोषणा झाल्या. त्या घोषणा चालू असताना मला एक गोष्ट आठवली. विनोद होता तो, की एके दिवशी दत्तो मामन पोद्दार ते रायगडावरती गेले. शिवचरित्रकार आणि जाता जाता त्यांना एक आकाशात पाहिलं. समोरून एक शेतकरी होता. त्याला विचारलं, काय रे, आज पाऊस पडेल काय? त्याने असं बघितलं, तो वाटत नाही. थोड्याने ढग आले, सगळं आकाश भरलं, जोराचा वारा, पाऊस बिऊस जोरात सुरू झालं. काय करायचं म्हणून एक झोपडं दिसलं. टकटक केली. आतून आवाज आला, कोण आहे? त्यांनी सांगितलं की शिवचरित्रकार महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार. आतून आवाज आला, इतक्या लोकांना जागा नाही. असं जर समजा माझ्या बाबतीत झालं, मी झोपडीवरती टकटक करतोय आणि ह्याच्यापैकी कोणीतरी घोषणा दिली, घेतली का घरात? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आजच्या या 17व्या वर्धापन दिनाला तुम्हा सर्वांना, माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकाला, त्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि आभार. शुभेच्छा या तर असणारच आहेत. आभार या गोष्टींचे की कोणतीही सत्ता नसताना ही तुमची जी ऊर्जा आहे ना, पक्ष पुढे घेऊन जात असतो. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आज सगळेजण इकडे आहेत. संदीप पुढे आपला, ये पुढे. आत्मचरित्राची 4 पानं वाढली. दिवशी घटना घडल्यानंतर मी काही बोललो नाही. मला अनेकांनी विचारलं, तुम्हाला काय वाटतं, कोणी केलं असेल, कोणी केलं असेल? एक निश्चित सांगतो, ज्यांनी केलंय त्यांना पहिलं समजेल की हे त्यांनी केलंय, मग सगळ्यांना कळेल की हे त्यांनी केलं. माझ्या मुलांचं असं रक्त मी वाया घालू देणार नाही. महाराष्ट्रासाठी काम करायला आलेत, या फडतूस लोकांसाठी नाहीत. बाकी अनेक गोष्टी आहेत, अनेक विषय आहेत जे मला आज नाहीत पण 22 तारखेला बोलायचे आहेत. गेल्या 17 वर्षाचं थोडंसं सिंहावलोकन होणं पण तितकंच गरजेचं आहे, आवश्यक आहे. पक्ष कशा कशातनं गेला, कशा कशातनं जातोय, काही लोक बोलतात की काही जण पक्ष सोडून गेले, एक एकटे गेले. मग आपल्याला प्रश्न विचारतात लोक की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, निवडणुकीला मतं का नाही पडत? पण ते 13 आमदार निवडून आले होते, काय सोरठवरती आले होते का? सोरठ बिरट कळतं सगळं फटाफट चायला.
मला सोरठचा रिस्पॉन्स यांच्याकडनं ठीक आहे, मला महिलांकडनं सोरठचा रिस्पॉन्स पण काय आहे, हा एक प्रपगंड आहे. सगळेच नव्हेत, पण काही पत्रकार हे अनेक पक्षाला बांधलेले आहेत. ते पूर्वी असायचं ना एक चित्र असायचं नाही का, ते गाढवाला चालवण्यासाठी अशी काठी लावलेली असायची आणि पुढे एक गाजर असायचं. त्याच्या काही पत्रकारांना अशी काठी लावलेली असते आणि पुढे पाकिट असतं. आणि मग हे जाणून बुजून अशा प्रकारचा प्रचार करतात. दोन 2014 काय, 2019 काय, नरेंद्र मोदींची लाट. आता त्या लाटेमध्ये मला काय विचारते 17 वर्षात त्या काँग्रेसचं काय झालं एकदा बघा. या पक्षाने या देशावरती जवळपास 60-65 वर्ष राज्य केलं, त्या पक्षाची अवस्था बघा. आणि भरतीनंतर ओटी आणि ओटी नंतर भरती या गोष्टी होतातच, नैसर्गिक आहेत. भारतीय जनता पक्षानेही लक्षात ठेवलं पाहिजे, आज भरती चालू आहे, ओटी येणार, ओटी येऊ शकते, नैसर्गिक आहे ती गोष्ट, कोणी थांबवू नाही शकत ती. या सगळ्या अख्ख्या कालखंडामध्ये आपण पुढे पुढे जात असताना आजच्या परिस्थितीमध्ये घेतलं आमचा राजू पाटील. कुठे राजू? पक्षाची बाजू आज विधानसभेमध्ये एकटा मांडतोय. शोलेमध्ये बोलतो ना तो, एक ही है लेकिन काफी है. विधानसभा भरली तर काय होईल यांचं? हे जाणून बुजून अशा प्रकारचा प्रचार जो केला जातो, हे सगळे ज्या लोकांकडनं हे लिहिलं जातं, बोललं जातं, हे कुठे ना कुठेतरी या समजून न घेता कोणीतरी सांगितलेलं असतं की हा या प्रकारचा प्रचार करा. मग ते पत्रकार तशा प्रकारचा प्रचार करत असतात आणि संभ्रम निर्माण करतात की बघा एवढी गर्दी जमते पण मतं जातात कुठे. असतात त्या वेळेच्या त्या गोष्टी असतात. आंदोलन अर्धवट सोडतात. एक आंदोलन दाखवायचं मला अर्धवट सोडलेलं एक. सगळ्या जबाबदाऱ्या काय आमच्याच आहेत का? पत्रकार आम्हाला प्रश्न विचारतात, ते इतर राजकीय पक्षांना कधी विचारणार नाहीत. ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनामुळे तुमच्यामुळे जे महाराष्ट्रामधले 65 ते 70 टोल नाके बंद झाले, अडीच वर्षापूर्वी गळ्यात गळे घालणारे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं की आम्ही टोल मुक्त महाराष्ट्र करू. एक पत्रकार त्यांना प्रश्न विचारायला तयार नाहीये. एक जण पत्रकार त्यांना प्रश्न विचारत नाही की तुमचं काय झालं, ते टोल मुक्त महाराष्ट्राचं काय झालं. त्यांना कोणी प्रश्न विचारत नाही. पण तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, अरे आपण काय नेमकं केलं, आपण काय केलं होतं. म्हणून मी गेल्या आपल्या अधिवेशनाच्या वेळेला मी एक गोष्ट तुम्हाला जाहीर केली होती. जरा मला थोडा वेळ लागला पण आजचा दिवस चांगला आहे. आपण गेल्या 17 वर्षामध्ये काय केलं, महत्वाच्या काही, फक्त महत्वाच्या काही एक ठराविक ठळक अशी काही आपली आंदोलनं, त्याच्यातल्या अनेक गोष्टी, आणि आता ते दर महिन्याला भरत जाणार प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे.
की आपल्या जिल्हाध्यक्षांनी, आपल्या तालुकाध्यक्षांनी, आपल्या शहर अध्यक्षांनी कोणती कोणती आंदोलनं केली, कोणती कोणती आंदोलनं तडीस नेली, कोणाकोणाला न्याय मिळवून दिला, याचं पहिलं पुस्तक, डिजिटल पहिलं पुस्तक आज आपण प्रकाशित करत आहोत. मला असं वाटतं की ते पुस्तक किंवा ती गोष्ट तुमच्याकडे असली पाहिजे. तुमच्या भाषणांमधनं, तुमच्या संवादामधनं, तुमच्या चर्चांमधनं ही गोष्ट तुम्ही मांडली पाहिजेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी गेल्या 17 वर्षामध्ये जेवढी आंदोलनं घेतली, तेवढ्या बाकीचे जेवढे राजकीय पक्ष आहेत महाराष्ट्रामधले, त्यातल्या एकानेही घेतलेली नाहीत. मशिदीवरच्या भोंग्याचा समाचार मी 22ला घेणारच आहे. आज ती पुस्तिका ही खास करून मी तुमच्या समोर मी आज ठेवत आहे. सौरभ करंदीकर, मला असं वाटतं की तुम्ही ती सांगा. ते सांगत असताना मध्ये मध्ये मी बोलीन, मध्ये येऊ नको रे, फोटो असे काढत जाऊ नको. काय शो करायला येतो का मध्ये? बाजूला हो. पुढे जा. अशा प्रकारचं ही माझी अर्पण पत्रिका आहे तुम्हा सगळ्यांसाठी. बोल, तुला काय बोलायचं बोल. गेल्या 17 वर्षामध्ये आपल्या पक्षाने जे काही काम केलं त्याचा एकत्रित दस्तावेज आतापर्यंत जो नव्हता तो या पुस्तिकेमुळे निर्माण झालेला आहे. ही जी सुरुवातीची पानं आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या सगळे जी कार्य केलेली आहेत त्याच्याबद्दल एका कटाक्षात सगळं बघता येईल, लोकांशी बोलता येईल, हे पुस्तक घेऊन संवाद साधता येईल. आणि यानंतर पुढची जी सेक्शन्स आहेत ती प्रत्येक विषयाबद्दलची एक आहेत. आपल्या नाशिक मधल्या सत्तेच्या वेळेला आपण काय केलं त्याचा थोडक्यात आढावा घेतलाय. कोणते उपक्रम एवढं घेतले, काम केलं त्या नाशिकमध्ये. मला कधी कधी लोकांचं समजत नाही की त्यांना नक्की काय हवं काय असतं. 5 वर्षामध्ये सांगणार की कामं काय झाली, आणि मतदानाच्या वेळेला भलत्याच विषयांवरती मतदान करून बसतात. नाशिकचं जे मॉडेल आहे, त्या नाशिकमध्ये जेवढं काम झालं आपल्या पहिल्या 5 वर्षामध्ये जेवढं काम झालं, तिकडची लोक सांगतात मला की गेल्या 25-30 वर्षामध्ये 40 वर्षामध्ये इतकं मोठं काम झालं नाही नाशिकमध्ये. आणि हे पहिलं नाशिक महानगरपालिकेमध्ये आलेलं पहिली गोष्ट अशी, आपलं आपलं जेव्हा राज्य आलं नाशिक महानगरपालिकेमध्ये 5 वर्षात आपल्या कोणाही वरती एकही भ्रष्टाचाराचा एकही डाग लागला नाही कुठेही. असं वाटतं नाशिक हे एकमेव शहर असं असेल आता की तिकडे त्या मुकडे धरणाबंद जी आपण पाईपलाईन आणली, नाशिक शहरामध्ये पुढच्या 50 वर्षाचा पाण्याचा प्रश्न संपलेला आहे, मिटलेला आहे. 50 वर्षाचा पुढच्या. बाकीचे रस्ते बिस्ते या सगळ्या गोष्टी झाल्याच, केल्याच. त्याच्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये काय झालं? काही नाही. आता अनेक लोक मला सांगतात आता हळहळत आहेत. पण ते हळहळणं निवडणुकीच्या वेळेला परत असेल की नाही माहित नाही. पुढे मराठी या विषयावर आपण जे काय केलं ते एकत्रितपणे इथे मांडलेलं आहे. अभ्यासक्रमामध्ये मराठी आली, शासनाच्या व्यवहारामध्ये मराठी आली, एवढंच नाही तर मोबाईलवर मराठी आली. आपल्या एका कार्यक्रमामध्ये मोबाईल फोनवरती त्यावेळेला हिंदी आणि फक्त इंग्रजी यायचं, आणि मला तर आठवत नाही मला कुठच्या ठिकाणी मी बोललो होतो ते. षण्मुखानंद हॉल का? आणि षण्मुखानंद हॉलमध्ये मी बोललो की तो विषय निघाला आणि म्हटलं महाराष्ट्रामध्ये माझ्या मोबाईलवरती मला मराठी ऐकू येत नाही. इतका या कंपन्यांना माज.
पण मी त्याच्यावरती बोलत असताना मला 10 मिनिटामध्ये मला तिथेच कोणीतरी मला सांगितलं भाषण संपल्या की मोबाईल कंपनीचं पहिलं ऑफिस ठाण्यात फुटलं. आमचा अविनाश जाधव. कुठे अविनाश? कुठे आहे? इथे आहे. पहिलं ऑफिस फुटलं. फुटल्या मग त्यांचे फोन सगळे सुरू झाले आणि मला सांगितलं की लवकरात लवकर आम्ही मराठी आणायचा प्रयत्न करतो. भेटलं नाही. 1 दिवस देतो. एका दिवसात म्हटलं मला मराठी पाहिजे कानावरती पडलेलं. 2 दिवस गेले, पण 2 दिवसाच्या आत सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मराठी ऐकू यायला लागलं पहिलं. काय रे ते? हा. आपण ज्या नंबरवर संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहात तो ह्यावेळी दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. ऐकू यायला लागलं सगळीकडे. मराठी चित्रपटांना चित्रपटगृह मिळू लागली, हक्कानी मिळू लागली. मला समजत आहे आपल्याकडे आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपले मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, खास करून निर्माते कळवळतात आणि म्हणतात की आम्हाला थिएटर्स मिळत नाहीत महाराष्ट्रात. त्याच्या अगोदर कोणाचं लक्ष नाही. म्हणजे तो जे काय मल्टिप्लेक्स नावाची जी गोष्ट जी काय बांधली गेलेली आहे त्या मल्टिप्लेक्स मध्ये कराराने जे बांधायला दिलंय त्याच्यामध्ये कराराने मराठी चित्रपटांसाठी म्हणून कमीत कमी एक सिंगल स्क्रीन हा मराठी चित्रपटांसाठी ठेवण्यात येईल असं ते करारातच आहे. कोणाचं लक्ष नाही, कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आपल्याकडे आले मग आपण पहिल्यांदा हात जोडून सांगितलं, काय ऐकलं? हात सोडून सांगितलं, पटकन ऐकलं. पण आता झालंय असं की आपल्याकडे आठवड्यालाच मराठी चित्रपट इतके बदा येतात की सगळ्यांना कुठून स्क्रीन देणार आहोत मला कळत नाही. असो, पण मराठी चित्रपटांना स्क्रीन देखील आपल्यामुळेच उभे राहिले. हे आंबे खोपकर आमचे कुठे आहेत? कुठे हा तिथे. आणि आमचे कोण त्या शालिनी ठाकरे कुठे आहेत? त्या बाहेरगावी. दुकानांवरच्या पाट्या मराठी झाल्या. पाट्या मराठी कशा होतील मला जरा सांगा. मला कधी कधी हसायला येतं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये. मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळवून द्या, फोनवरती मराठी ऐकू आली पाहिजे, मराठीच्या दुकानाच्या पाट्या मराठीत झाल्या पाहिजेत, ह्याच्यासाठी आंदोलन करायला लागतं. बाकी कुठच्या राज्यांमध्ये करायला लागतं का हो? ऐकू येतं आपल्याला कधी? तामिळनाडूमध्ये त्याच्या तामिळ पाट्यांवरनं आंदोलन झालंय. गुजरातमध्ये काहीतरी गुजराती पाट्यांवरनं आंदोलन झालंय. ऐकू येतं? नाही ऐकू येत. तर महाराष्ट्रात काय होतं? कारण ते तुम्हाला सगळे जण जे येत आहेत ना बाहेरून ते सगळे जण तुम्हाला गृहीत धरतायत. गृहीत कोण आहे ते? त्या पाठ्यांसाठी तुम्हाला आठवतंय आपण बोर्ड लावले होते. शेवटचे 15 दिवस, शेवटचे 14 दिवस, शेवटचे 13 दिवस त्यांना समजायला लागले हे आकडे कमी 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 व्हायला लागलेत. मग सगळ्या ठिकाणी मराठी पाट्या लागायला लागल्या. सरकारने पण जाहीर केलं नंतर. आता हे 2.5 वर्षाचं अगोदरच होतं ना. मराठी पाट्या आम्ही करू म्हणून. काही नाही, पुढे काही नाही. काही नाही. सगळ्या लोकांना कोणी पत्रकार प्रश्न नाही विचारणार. प्रश्न आम्हाला, आम्ही करून देखील आम्हाला प्रश्न. पुढे जा. रेल्वे भरतीबद्दलची माहिती मराठी मुलांना कळू लागली. पुढे जा.
रोजगार मार्गदर्शन मेळावे घेतले. अनधिकृत रिक्षा आणि टॅक्सींवर कारवाई करून आणली. मायक्रो फायनान्स आणि विमा कंपन्यांच्या मुजोरीवर चाप बसवला. राज्याच्या विकासाची ब्लूप्रिंट मांडणारा देशातला आपला पहिला राजकीय पक्ष आहे. एका पत्रकार परिषदेमध्ये मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुमची ब्लू फिल्म जी आहे आलेली, मी म्हटलं साला ती काढली असतं बरं असतं आणि बघितली तरी असती, आणि पाहिली तरी असती. ब्लू प्रिंट काढली कोणी बघितलीच नाही. अगोदर सगळे मला विचारायचे यायच्या आधी, काय कुठे आहे ब्लू प्रिंट, कुठे आहे? ज्या दिवशी जाहीर केली आजपर्यंत मला प्रश्न विचारलेला नाही त्या गोष्टीवरती, कारण स्वतः काही वाचलेलं नाही. हा, वाचायची आहे. कसं होतं ते, पाहायला दिली असती तर पाहिली असती. त्याच्यावरती एकही कोणी प्रश्न विचारत नाही या गोष्टींवरचा. बोले पुढे. मुंबईच्या 20 वर्षांच्या आराखड्यावर देखील चर्चा आणि जनमत घडवून आणलं. टोलधाडी विरुद्ध आंदोलन करून 65 टोलनाके बंद करायला लावणारा आपला पक्ष आहे. मोर्चे आणि आपल्या सगळ्या मोर्चांबद्दलची माहिती देखील या पुस्तिकेमध्ये आहे. नागरिकत्व सुधारणा कायद्याला पाठिंबा देणारा असेल, रेल्वे स्थानक परिसर फेरीवाला मुक्त करणारा असेल, रझा अकादमी विरुद्धचा असेल, किंवा परिवहन कामगार मोर्चा किंवा शेतकरी मोर्चा असेल, या सगळ्यांबद्दल इथे उल्लेख आहे. आणि मशिदींवरचे भोंगे. पाकिस्तानी कलाकारांना इथून आपण 48 तासात हुसकून लावलं. हे काम आपण केलं. सो कॉल्ड जे स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणवतात, कुठे होते हो? काय करत होते? चिंतन. या सगळ्या गोष्टींची आंदोलनं ही आपण घेतली. मशिदींवरचे भोंगे असू देत, पाकिस्तानी कलावंतांना हाकलून देणं असू देत, पण ह्याबद्दल ते ज्यावेळेला सांगतात बाकीचे की आम्ही हिंदुत्वाला मानतो, म्हणजे काय करता? म्हणजे काय असतं तुमचं हिंदुत्व, म्हणजे काय असतं नेमकं? नुसती जपमाळ? प्रत्यक्ष कृतीमध्ये तर कधी दिसत नाही ते. त्या भोंग्यांच्या प्रकरणानंतर मला त्या ह्याला कुठे अयोध्येला मला बोलवलं. तिकडे विरोध करणारे कोण? हिंदुत्ववादीच. मला ते कळलं होतं आतलं राजकारण काय चाललंय, ते मला समजलं होतं. पण मी त्यावेळेला तुम्ही सांगितलं की आत्ता नको, तुरंत नको, ह्यांना काय करायचं करू देत. ज्यांनी हे सगळं केलं त्यांचं पुढे काय झालं? मग हे असंच असतं. म्हणून आपल्या वाट्याला द्यायचं नाही कोणी. त्या भोंग्यांच्या विरोधामध्ये ज्यावेळेला आंदोलन झालं, माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती जवळपास 17,000 माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकल्या गेल्या महाराष्ट्रभर. ना वाटेल जायचं नाही, मुख्यमंत्री पदावर जावं लागलं. हे सगळे 22 मार्चचे विषय आहेत. असं पुढे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना आपण उत्तर दिली. हिंदू सणांसाठी, मराठी मनांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच
कोणतीही आपत्ती आली तरी सर्वतोपरी मदत घेऊन आपणच उभे राहतो. आणि हा आपला छोटासा अहवाल आढावा आहे. आणि हा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात उपलब्ध आहे, PDF म्हणून, जी तुम्हाला मिळेलच आज नंतर. आणि तीच आपल्या वेबसाईटवर पण उपलब्ध असणार आहे. हे सगळे कोड जर तुम्ही प्रिंट करून बघणार असाल तर मोबाईलनी घेऊ शकता किंवा त्यांच्यावर सरळ क्लिक करू शकता आणि ती वेबसाईट ओपन होईल. अशी व्यवस्था या सगळ्यांबद्दल केलेली आहे. आपल्या ब्लूप्रिंटचं सादरीकरण आहे, त्याच्याबद्दलच्या लिंक्स आहेत. राजसाहेबांच्या विविध पत्रकार परिषदा असतील, जाहीर सभा असतील, महत्वाची भाषणं असतील, या सगळ्यांचा हा दस्तऐवज आहे. म्हणजे या पुस्तकामध्ये आपला 17 वर्षांचा जो काही कालावधी आहे त्याच्यातली प्रत्येक गोष्ट इथे उपलब्ध आहे. अजून बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्या एक प्रोसेस आहे, ती चालूच राहील. परंतु मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांकडे, माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाकडे ही गोष्ट असणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. जे आपले हितचिंतक आहेत त्यांच्यापर्यंत देखील हे तुम्ही पोहोचवणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे आणि आवश्यक आहे. अ, तसंच आज आपल्या पक्षाची बरेच दिवस जरा ती अडकलं होतं, थांबलं होतं. ती पक्षाची वेबसाईट ही देखील आज आपण इथे तुमच्या समोर जाहीर करत आहोत. स्विच कर. तुम्हाला आता जी पुस्तिका दाखवली त्याच्यावरनं तुम्ही ह्या वेबसाईटवरनं पण डाउनलोड करू शकता. आपल्या वेबसाईटचा ॲड्रेस आहे mnsadhikrut.org आणि याच्यामध्ये आपण ही दोन्ही भाषांमध्ये वेबसाईट केलेली आहे. आपली वेबसाईट मराठीमध्ये पण आहे, इंग्रजीमध्ये पण आहे. त्यामुळे ज्या भाषिकाला ज्या भाषेमध्ये ती वेबसाईट बघायची असेल त्या भाषेमध्ये जाऊन तो बघू शकतो. आपण मराठी भाषेची वेबसाईट बघूया. हे आपलं लँडिंग पेज ज्याला इंग्रजीत म्हणतात किंवा आपल्या वेबसाईटचं मुखपृष्ठ आहे. याच्यावरती हा जो आता एक बॅनर स्पेस दिसतीये, या बॅनर स्पेस वरती भविष्यामध्ये आपली जेवढी आंदोलनं त्या काळामध्ये सुरू असतील ती येत राहतील. हा आपला डिजिटल दस्तावेज आहे आणि या डिजिटल दस्तावेजाचं म्हणणं आमचं असं आहे की वेबसाईट आपण सातत्याने बघत राहिली पाहिजे. सगळी आंदोलन आतापर्यंत आपण जेवढी केली ती सगळी उपक्रम याच्यामध्ये आहेत. भविष्यात जे आता 22 तारखेला आपली सभा असेल तर त्याचे बॅनर्स इकडे येतील. हे सगळं तुम्ही डाउनलोड करून तुमच्या याच्यासाठी वापरू शकता. आपल्या सगळ्या प्रमुख भूमिका, आपली कार्यकारिणी, साहेबांची महत्वाची पत्र, त्याच्यानंतर आपला विकास आराखडा, योगदान द्या. म्हणजे समजा तुम्हाला एखाद्या विषयामध्ये काही लिहायचं असेल, तुमचा ब्लॉग असेल, काही मत मांडायचं असेल, तर त्याची इकडे सोय आहे. ई ग्रंथालय, जी पुस्तकं ज्यांची कॉपीराईटचा प्रॉब्लेम नाही, ती सगळी पुस्तकं आपण इकडे बघू शकतो. साहेबांचे पक्षाची ध्येयधोरणं सगळी आजपर्यंतची आपली आहेत ती सगळी ध्येयधोरणं इथे मांडलेली आहेत. आपली सगळी आंदोलनं आजपर्यंत जेवढी केली ती सगळी आंदोलनं आहेत. त्याच्यामध्ये अंगीकृत संघटनांचं एक वेगळं पेज आहे. अंगीकृत संघटनांची जितक्या संघटना आहेत त्या प्रत्येकाचा अध्यक्ष, त्यांचा कार्यालयीन संपर्क नंबर आणि ती जी व्यक्ती असेल त्यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांचा मोबाईल नंबर. आपण आता जे साहेबांनी सांगितलं की आपली जी माहिती पुस्तिका आता साहेबांनी दाखवली, ती माहिती पुस्तिका आपल्याला इथे डाउनलोड करणं शक्य आहे. पुन्हा आंदोलन उपक्रम सगळे हो. गेल्या 17 वर्षात तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहून तुम्ही अपार कष्ट घेतलेत. आजही घेतात. स्वतःला भाग्यवान समजतो की मला तुमच्यासारखी लोक मला मिळाली. तुमचं सहकार्य मला बाहेरून, तसंच माझ्या कुटुंबाचं सहकार्य मला घरातून, आणि या सगळ्या गोष्टींमुळे आजपर्यंत आपण ही 17 वर्षाची वाटचाल आपण केलेली आहे. त्रास होतो. प्रत्येक राजकीय पक्षाला त्रास झाला. मी त्याशी माझ्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं ना, की आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला सत्तेवरती दिसतोय.
पण कित्येक लोकांनी त्याच्यासाठी कष्ट घेतले, कित्येक लोकांनी त्याच्यासाठी खस्ता खाल्ल्या. 1952 साली पक्ष स्थापन झाला जनसंघ नावाने. 1952 साली पहिली जी निवडणूक झाली भारताची, हिंदुस्थानची जी पहिली निवडणूक झाली 1952 साली, त्या निवडणुकीमध्ये जनसंघ हा पहिला म्हणजे तो पक्ष स्थापन झाला. आणि त्यावेळेला काय काँग्रेस सोडून दुसरं काहीच नव्हतं. लोक सुरुवातीच्या काळामध्ये होती त्यांना आज माहिती पण नसेल, काही जण नसतीलही, काही जण वयस्कर असतील. पण 1952 ते 2014 हा सगळा जेवढा काळ आहे, 2014 ला बहुमत हातामध्ये आलं. अटलजी याला पंतप्रधान झाले 96 ला 13 दिवसासाठी, 98 ला 13 महिन्यासाठी आणि 99 ला मग किती 4.5 वर्षासाठी. त्याच्यानंतर परत काँग्रेस बोकांडी 10 वर्ष. हे सगळ्या इतक्या गोष्टींमधनं तुम्हाला सगळ्यांना जावं लागतं. लगेच तुम्ही आकडे काढू नका. 52 अधिक 2014 म्हणजे आपल्याला किती वेळ लागणार. नाही, ते आणणार लवकर मी. तेवढ्या वेळासाठी जाऊ नका तिकडे लगेच मागे. मी फक्त कशा लोकांनी खस्ता खाल्लेले असतात एवढंच सांगत होतो. लगेच तितकी वर्ष मोजू नका. एक मी तुम्हाला खरंच सांगतो, आपण सत्तेपासून दूर नाही होत. हे मळप दूर होईल. उगाच तुम्हाला आशा नाही देत आहे. तुम्हाला नुसती आशा दाखवत नाहीये मी तुम्हाला. मला माहिती आहे ते. पुढे देखील आपल्याला हेच या प्रकारचं काम करायचंय. या सगळ्या महानगरपालिका आपल्याला जिंकायच्या आहेत. कळत नाही ती महानगरपालिका आता कधी निवडणुका होणार आहेत. गेली 2 वर्ष 10वीला नापास झाल्यासारखंच वाटतंय. काय वाटतंय निवडणुकीचं काय वाटतंय? मार्च मार्च जवळ आले की काय वाटतं काय निवडणुकीचं? ऑक्टोबर जवळ आलं की बहुधा मार्च. चला 10वीला नापास झालो की काय वाटायला लागलं? 2 वर्ष तेच चालू आहे आपलं. जेव्हा कधी निवडणुका होऊ देत महानगरपालिकेच्या, पण महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये असणार म्हणजे असणार. जनता सगळी तमाम जनता यांना विटलेली आहे. या सगळ्या लोकांना विटलेली आहे. यांच्या तमाशे जे चालू आहेत ना रोजच्या रोज, या सगळ्यांना विटलेली आहे ती. आपण फक्त त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. ती बोलत तर राहीनच. तुमच्या मतदारसंघामध्ये येऊन मी भाषणही देईन, पण घराघरापर्यंत तुम्हाला जायचंय. मी आडवाट्याने घरात शिरतो म्हणजे टीव्हीतनं, पण तुम्हाला प्रत्यक्ष जायचंय. तुम्ही प्रत्यक्ष जा, त्यांचा विश्वास संपादन करा. आपण सत्तेपासून दूर नाही राहणार. आणि ती जी गोष्ट आणायची आहे, पक्ष स्थापन करताना माझ्या मनात जो विचार होता की पक्षाचं नाव काय ठेवायचं, काही ठेवता आलं असतं. पण जे माझ्या मनात जे आहे महाराष्ट्राबद्दलचं जे स्वप्न आहे ते नवनिर्माणाचं आहे. असं काहीतरी निर्माण व्हायला पाहिजे की जग इथे आलं पाहिजे. जसं मी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या स्मारकाबद्दल बोललो होतो ना, त्या इंदू मिलमध्ये इतकी मोठी वास्तू उभी राहिली पाहिजे, इतका मोठं ग्रंथालय उभं राहिलं पाहिजे, इतकं मोठं की अख्खं जग ज्ञान मिळवण्यासाठी म्हणून तिथे बाबासाहेबांच्या चरणी आलं पाहिजे. पुतळे उभारून काय होत नाही हो. पुतळे उभारून काय होतंय? नाक्यावरती पुतळे, चौकामध्ये पुतळे. इथे बाबासाहेबांचा पुतळा, इथे महाराजांचा पुतळा, कधी आमच्या ज्योतिबांचा पुतळा.
असले पुतळे उभे करून काही हाताला काही लागणार नाही आपल्याकडे. जयंती आणि पुण्यतिथी आहे, फक्त हार घालून मोकळे होऊ आपण. ह्याच्या पलीकडे आपल्या हाताला काही लागणार नाहीये. ते काय म्हणून गेले, ते काय बोलून गेले, ह्याचं आत्मचिंतन जर आपण करणार नसू ना, तर खरंच सांगतो महाराष्ट्राचं काही खरं नाही. आणि आता जे सगळं चालू आहे ते महाराष्ट्राला खड्ड्यात नेणार आहे, खड्ड्यात नेणार. असा महाराष्ट्र मी कधीही पाहिला नव्हता. मला जेव्हापासून समज आली, राजकारणाची समज आली, जेव्हापासून मी बघतोय, तेव्हापासून मी आजपर्यंत मी असा महाराष्ट्र मी कधी पाहिला नाही. इतकं गलिच्छ राजकारण, इतकं घाण राजकारण, इतकी घाण गलिच्छ खालच्या थराची भाषा कधी आजपर्यंत पाहिली नाही मी. महाराष्ट्राने देशाचं प्रबोधन केलं. महाराष्ट्र हा टीव्हीवर पाहत नाहीत आपले लोक. किती खालच्या थराला जाऊन बोलायचं, काही मर्यादाच उरलेल्या नाहीयेत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हे आमचे चॅनलचे लोक, पत्रकार नाही म्हणत मी, त्यांचे मालक, चॅनल चालवण्यासाठी म्हणून हेच चालवा, ह्याच गोष्टी चालवा. बातम्या आता कुठे आहेत? बातमी कुठे मिळते तुम्हाला? हा काहीतरी बोलला, तो काहीतरी बोलला. ज्या दिवशी या लोकांची संभाषण आणि बोलणं हे दाखवायचं बंद करतील ना, महाराष्ट्र सुधारलेला दिसेल. पण आज 17 वर्ष आपल्याला पक्षाला पूर्ण होत आहेत. बरेच विषय आहेत. लागोपाठ सगळ्या तारखा आल्या. वर्धापन दिन पण आला आणि 22 तारखेला आपली गुढीपाडव्याची सभा पण आहे. मी महाराष्ट्रातल्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांना, तुम्हाला सर्वांना येत्या 22 तारखेला आपण सर्वजण सायंकाळी शिवतीर्थावरती आपण सर्वांनी यावं, हे आपल्याला सर्वांना आमंत्रण देतोय. मला जे काही बोलायचंय, जे काही वाभाडे काढायचे, जे कोणाला फाडायचंय, ते सगळं 22 तारखेला तुम्हाला पूर्ण बुफे मिळेल. आज आपल्या इथेच मी थांबतो आणि आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राष्ट्रगीत होईल, नंतर कार्यक्रम संपेल.